सह्याद्री शतकानुशतके उभा आहे. वादळ आली, साम्राज्य आली, साम्राज्य गेली, पण या पर्वतांनी एक सत्य कायम जपलं. स्वाभिमान कधी मरत नाही. इसवी सन 1689. भारतातील इतिहासातील एक काळा कुट्ट अध्याय. कैदेत उभा होता छत्रपती संभाजी महाराज, मराठ्यांच्या स्वराज्याचा दुसरा छत्रपती. ते फक्त राजा नव्हते, ते विद्वान होते, संस्कृत पंडित होते, रणांगणातील पराक्रमी सेनानी होते आणि सर्वात महत्त्वाचं, ते स्वाभिमानाचं जिवंत प्रतीक होते. छत्रपती शिव यांच्या वारसाचा दीप ते घेऊन उभे होते. पण इतिहासाने त्यांची सर्वात कठीण परीक्षा घेतली. कैद, अपमान, अमानुष छळ. 40 दिवस. हो, 40 दिवस जे फक्त दिवस नव्हते. ती होती मानवतेची कसोटी. समोर होता औरंगजेब, त्या काळातील सर्वात शक्तिशाली सम्राट. मागणी एकच होती, धर्मत्याग. एक शब्द उच्चारला असता तर वेदना थांबल्या असत्या, जीवन वाचलं असतं. पण त्या शब्दाची किंमत होती स्वाभिमान, आणि तो स्वाभिमान त्यांनी विकला नाही. इतिहास सांगतो, देहावर घाव पडले, अपमान झाला, वेदना अमर्याद होत्या, पण मन तुटलं नाही. 11 मार्च 1689 पहाट झाली. एक देह शांत पडला, पण एक विचार जन्माला आला की सत्ता शाश्वत नसते, धर्मनिष्ठा शाश्वत असते. काळ पुढे गेला, साम्राज्य कोसळलं, आणि ज्याने छळ केला तोही शेवटी याच महाराष्ट्राच्या भूमीत एकटा थकलेला मृत्यूला सामोरा गेला. इतिहासाचा न्याय शांत असतो, पण अचूक असतो. आज जेव्हा आपण मुक्तपणे बोलतो, मुक्तपणे श्वास घेतो, तेव्हा त्या स्वातंत्र्याच्या सावलीत एक बलिदान उभं असतं. संभाजी महाराज हे फक्त एका युद्धाची कथा नाही, ते एक प्रश्न आहेत. अन्यायासमोर आपण काय करणार? झुकणार की उभे राहणार? सह्याद्री आजही शांत आहे, पण त्या शांततेत एक गर्जना दडलेली आहे. ती गर्जना आहे धर्मवीर संभाजी महाराजांची. जय भवानी, जय शिवाजी, धर्मवीर संभाजी महाराज की जय. सह्याद्रीचा सिंह गर्जला, मृत्यूलाही घाम सुटला. धर्मासाठी देह जळाला, स्वराजाचा दीप पेटला. शंभूराजा काळजाचा तुकडा तुटला. बलिदानाचा इतिहास तुझा, रक्ताने मातीत रुजला. शौर्याची तू मशाल होतस, धैर्याचा थांग सागर. तुझ्या त्यागाने झुकले ना कधी, थरथरला कल्पथरी. छत्रपती संभाजी महाराज, 9व्या वर्षी गनिमाच्या छायेत
कशी आज्ञा आली उत्तर एकच नाही नाही लोखंड जळले देह विदीर तरी मन झाले स्वराज हा श्वास अखेरचा तोच राहिला विचल औरंगजेब दडपशाहीचा कळस चढविना पण स्वाभिमान न मोडला मरणालाही हरवून गेला इतिहास अमर झाला डोळ्यात वेदना ओठी स्वराज्य रक्तात भगवा जळला